सर्वात मोठे दान कोणते? दान करणे हे मानवता धर्माचे प्रमुख कर्तव्य आहे. दानाला कर्तव्य मानून जीवन जगले पाहिजे. त्या बदल्यात काही मिळाले किंवा काही मिळेल ही इच्छा ठेवणे चुकीचे आहे, अयोग्य आहे. अन्नदान हे महादान आहे. विद्यादान हे मोठे दान आहे. अन्नामुळे पोटाची तृप्ती होते व विद्यामुळे जीवनाची तृप्ती होते. ज्यावेळी युधिष्ठिराला हा प्रश्न विचारला, सर्वात श्रेष्ठ दान कोणते, त्यावेळी युधिष्ठिराने उत्तर दिले की योग्य व्यक्तीला योग्य दान देणे श्रेष्ठ आहे. ते दान श्रेष्ठ आहे. भुकेल्याला अन्नदान देणे सर्वात श्रेष्ठ आहे आणि ज्याला ज्ञानाची गरज आहे त्याला ज्ञान देणे ही सर्वात मोठं पुण्य आहे.